तर नमस्कार मित्रांनो, मी हिरंबा ब्लॉग स्वागत करतो आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा, ज्याचं नाव आहे हिरंबा शिरगावकर. आणि आजचा व्हिडिओ हा नेहमीपेक्षा एक वेगळा असणार आहे, कारण आज आपल्याकडे एक असे व्यक्ती आले आहे शिर्डीमध्ये, जे पुण्यापासून केदारनाथपर्यंत सायकल राईड करत आहे. तुम्हाला माहिती की मी किती सायकल ब्लॉग वगैरे बनवत असतो, तर आपण त्यांना भेटूया. त्यांचं नाव आहे महेश गोगावले म्हणून. तर नमस्कार सर. तर तुमच्या या ह्याच्याबद्दल सांगा की तुम्ही काय करताय. ते भारतीय 75व्या भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त पुणे ते केदारनाथ 2500 किलोमीटरची सायकल यात्रा आहे. पुण्यामधनं 10 सप्टेंबरला सायकल यात्रेला सुरुवात झालेली आहे. 5 ऑक्टोबरला सायकल यात्रेचं केदारनाथ उत्तराखंड मंदिरामध्ये समाप्तीचा तर मी आता इकडं बघू शकतो की जवळजवळ 2500 तुम्ही चालवणार आहात आणि पुण्यापासून हे गेलं तर केदारनाथपर्यंत हे जाणार आहेत. आणि त्यांनी जवळजवळ काल सकाळी त्यांनी चालू केलं आणि आत्ता ते शिर्डीमध्ये आहेत. शिर्डीमध्ये आत्ता ते मित्राच्या हॉटेलमध्ये थांबले होते, तर त्यांच्या आपण भेटायला आलो आहोत. तर सर, सायकल यात्रा कुठून चालू झाली? म्हणजे सायकल यात्रा आपली 2015पासून चालू आहे. आपण 2015ला पुणे ते दिल्ली पर्यावरण जनजागृतीचा विषय घेऊन पुणे ते दिल्ली सायकल प्रवास केलेला आहे. 2016मध्ये स्वच्छ भारत अभियानांतर्गत काश्मीर ते कन्याकुमारी केलेलं आहे. 2017ला अष्टविनायक मुलगी वाचवा मुलगी शिकवा हा संदेश घेऊन केलेला आहे. 2020मध्ये जे करोना महामारीचं संकट पूर्ण भारतावर आलेलं, त्याचा संकट टाळण्यासाठी वाघजाई माता मंदिर शिंदेवाडी ते वैष्णोदेवी मंदिर जम्मू काश्मीर कटरापर्यंत सायकल प्रवास केलेला आहे. आणि आत्ता आपण पुणे ते केदारनाथ 75व्या भारत स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा हा विषय घेऊन सायकल प्रवास सुरू केलेला. तर हे काही आहे असं त्यांचं. सर, मी पण एक सायकल ब्लॉग वगैरे हे करतो, म्हणजे जास्त तुमच्या एवढं केदारनाथ वगैरे नाही, पण इकडे आसपास 20-30 किलोमीटरपर्यंत असं मी जाते असतो. आणि शिर्डी शहरामध्ये किंवा भारतामध्ये जे सायकल प्रवासी असतात त्यांना एक सन्मान देणं, त्यांना एक इज्जत थोडी त्यांची वाढावी, यासाठी माझा एक छोटा प्रयत्न वगैरे चालू असतो. तर तुम्ही ही सायकलवरून का बरं सुचलं तुम्हाला की सायकल यात्रा करावी अशी? नाही, काहीतरी जगा वेगळं करायचं. प्रत्येकामध्ये गाडी, 4 व्हीलर, रेल्वेने सगळे प्रवास करतात, पण आज सायकलचा अनुभव खूप वेगळा असतो. चालू प्रवासामध्ये आपल्याला वाटेमध्ये मदत करणारे बी लोक भरपूर असतात, किंवा काही अनुभव येतं. सायकल पंक्चर होते, मीन्स पंक्चर आपण स्वतः काढायची, राहण्याची जेवणाची व्यवस्था आपण स्वतः करायची. काही ठिकाणी जेवणाची सोय होत नाही, राहण्याला धर्मशाळा मंदिरामध्ये काही ठिकाणी सोय होत्या. तर लोकही खूप चांगली भेटतात आणि काहीतरी वेगळा अनुभव घेण्याच्या हिशोबातून सायकलमधून आपण प्रवास केलेला आहे. तर मला आम्ही बिहाइंड द कॅमेरा बोलत होतो तेव्हा मला सरांनी सांगितलं की त्यांनी K2K म्हणजे काश्मीर टू कन्याकुमारी सायकलवर केलेलं आहे त्यांनी, आणि त्याच्यासाठी तुम्हाला वर्ल्ड रेकॉर्ड मिळालेलं आहे सायकलवर करण्यासाठी. आणि माइंड इट की ही जी सायकल आहे ती कोणती आता तुमची सायकल? आता MTB सायकलचा प्रकार आहे. 21 गिअरची सायकल आहे MTBमध्ये. तर सध्या ही आता सर माउंटेन बाईक वापरत आहे, 21 गिअरची वगैरे आहे त्यांची, इकडं बघू शकता तुम्ही. पण जे सरांनी K2K केलेलं आहे, सरांनी जे K2K केलं आहे ते ॲटलस सायकलवर केलं आहे. ॲटलस सायकल म्हणजे जी जुन्या प्रकारे, जर तुम्हाला माहीत नसेल तर इकडं मी एक फोटो टाकून देईल. तर ॲटलस सायकल ही अशी असते ज्याला गेअर वगैरे, शॉकअप वगैरे काही नसतं. ती नॉर्मल सायकल वगैरे असते, जी असं स्ट्रेट बार असतो त्याचा. तर त्याच्यावर त्यांनी K2K वगैरे केलं आहे. पुणे टू काश्मीर ते कन्याकुमारी, अजून पुण्यावरून एक वैष्णोदेवी वगैरे पण केलं होतं. पुणे दिल्ली केलेलं, काश्मीर कन्याकुमारी केलेलं, अष्टविनायक केलेलं, पुणे ते वैष्णोदेवी केलेलं. तर असं काही आहे त्यांचं. आणि सर, तुम्ही केदारनाथला कधीपर्यंत पोहोचणार? केदारनाथला 6-7 ऑक्टोबरला पोचेल. जवळजवळ 1 महिना. एक महिन्याला आहे. तर
सरांसाठी भरपूर शुभेच्छा. बाबांचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहे सर नेहमी. आणि जर तुम्हाला कुठेही अडचण आली काही आली तर आम्हाला नक्की हे करा. काही वाटलं तर आम्ही नक्की तुम्हाला मदत करू. धन्यवाद सर. हा सरांचा इन्स्टा ID आहे. तुम्ही त्यांना फॉलो वगैरे करू शकता, टॅग वगैरे करू शकतात किंवा काही स्पॉन्सरशिप वगैरे असेल तुम्हाला त्यांना करायची वगैरे असेल तर तुम्ही ते करू शकतात. इकडे त्यांचं Google Payचं ID वगैरे पण आहे. आणि थँक्यू सर आम्हाला भेटल्याबद्दल. धन्यवाद.